मी डॉक्टर व्हायला पाहिजे, MBBS व्हायला पाहिजे, अशा प्रकारच्या जे काही डिसिजन्स घेतले जातात, विचार करतात, थिंकिंग करतात, ह्याच्यामध्ये डॉक्टर होणार, स्टेटस वाढणार, बिग बिल्डिंग्स राहण्यासाठी, हायर स्टेट ऑफ लाईफस्टाईल लिव्हिंग असे विचार न करता मी पेशंट्स बघणार, रुग्णसेवा करणार, लोकांना जीवदान देणार, अहोरात्र प्रयत्न करणार, अशा प्रकारच्या मानसिकता तयार होऊन मुलं जायला पाहिजे. मेडिकल स्टुडंट मेडिकल सायन्स शिकायला लागल्यानंतर देर इज नो एंड फॉर इट. ही मॅक्झिमम हार्ड वर्किंग करायला पाहिजे, म्हणजे ऑलवेज अपडेटेड असायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, नवीन संशोधन बघायला पाहिजे, अँड वी शुड बी ॲट पार. अशा प्रकारच्या मानसिकता तयार करूनच जायला पाहिजे आणि अशा प्रकारचे आपण कंटिन्युअसली एफर्ट्स करायला पाहिजे, तरच तो रिअल सेन्समध्ये सक्सेसफुल डॉक्टर होणार.